गणेश चतुर्थी स्पेशल रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्याची थाळी ती पण महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये कशी तयार करायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे। आणि खूप छान आणि टेस्टी ही रेसिपी बनवून तयार होते। तुम्ही पण ही गणेश चतुर्थीला नक्की ही रेसिपी करून पहा आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवा। चला तर मग आपण नैवेद्याची थाळीची तयारी करूया। तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। मी हे काळे वाटाणे एक अर्धा बाउल घेतलं, रात्रभर मी भिजत ठेवलं होतं। आपण कुकरमध्ये हे ट्रान्सफर करून घेऊया। आणि भिजवताना मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेलं, कारण हे वाटाणे लवकर शिजत नाही। त्याचं कारण आहे की मीठ टाकल्याने हे वाटाणे 5 ते 6 सिटीमध्ये छान असे शिजून तयार होतात। मी यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून कुकर बंद करून एक 5 ते 6 पण सिटी काढून घ्यायची। आता तुम्ही बघू शकता एक 5 ते 6 सिटी झाली। आपण कुकर खोलून घेऊया। मी तुम्हाला दाखवते वाटाणा कसा शिजून तयार झालेला आहे। हे बघू शकता तुम्ही, छान असं मऊ शिजून तयार झालेलं आहे। जे मीठ टाकलं त्याच्यामुळे हे 5 ते 6 सिटीमध्ये बनवून तयार झालेले। आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊया। सर्व खूप छान अशी ही रेसिपी बनवून तयार होते। आता एक बाउल घ्या, त्यात मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे। आणि ही डाळ आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची व्यवस्थित अशी। एक साईडला आपण डाळीची पण तयारी करूया। धुवून झाल्यावर ह्याच्यामध्ये 2 बाउल आपण पाणी ॲड करायचं आहे। आणि ह्याच्यामध्ये आपण एक पाव चमचा हळद टाकायची आपल्याला। हळद टाकून मी थोडं मिक्स करून घेणार आहे। आणि आपण हे कुकरचं झाकण लावून याची 3 ते 4 आपण सिटी काढून घ्यायची की डाळ व्यवस्थित अशी शिजून तयार होणार आहे। तोपर्यंत थोडं दुसरी तयारी करूया आपण। आता मी दुसऱ्या पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घेणार आहे। आणि तेल छान गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये लसूण, आलं आणि कांदा हे आपण तिन्ही साहित्य एकत्र टाकून थोडंसं मऊ होईपर्यंत परतून घेऊया। आणि छान असं पण मऊ होईपर्यंत थोडीशी वाट पाहूया। आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित मऊ झालं, तेव्हा आपण एक टमाटा ह्याच्यामध्ये ॲड करायचं आणि हे पण थोडंसं मऊ होईपर्यंत थोडी वाट पाहून घेऊया। छान असं मऊ झालं आहे। आता मी दुसऱ्या एका कुकरमध्ये 3 बटाटे सोलून घेतलेत आणि ह्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून हे कुकरची एक 4 ते 5 आपण सिटी काढून घेऊया। तोपर्यंत आपण हे मसालाही आपला तयार आहे। थोडी कोथिंबीर टाकून आपण हे मसाला वाटून घेऊया। आणि दुसऱ्या एक कढईमध्ये 2 चमचे मी तेल टाकले, त्यात अर्धा चमचा राई टाकायची आहे। आणि राई तडतडली की याच्यामध्ये आपण कढीपत्ता एक 5 ते 6 कढीपत्त्याची पाणी टाकून मिक्स करून घेऊया। खूप छान एक ग्रेव्ही बनून तयार होते। आणि हा मसाला जो वाटलेला तो टाकायचा। ह्याच्यामध्ये आपण नारळाचा वापर करणार नाही, तरी पण खूप छान अशी ही ग्रेव्ही बनवून तयार होणार आहे। सर्व मसाले मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये। आता जे सुके मसाले ते आपण ॲड करायचे। गरम मसाला मी एक पाव चमचा टाकणार आहे ह्याच्यामध्ये। पाव चमचा हळद टाकायची आहे। आणि एक पाव चमचा धणेपूड टाकायचे। आणि एक आपण चमचा लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। मीठ टाकूया चवीनुसार। आणि हे आता सर्व एकजीव करून घ्यायचे। छान असं मसाल्याला तेल थोडं सुटेपर्यंत थोडंसं मिक्स करून घेऊया आपण। आणि मसाल्याला छान उकळ येईल तोपर्यंत थोडी वाट पाहूया। बघू शकता तुम्ही छान असा मसाला तयार झाला आहे। आणि हे मिक्सरच्या जारमध्येच थोडंसं वाटाण्याचं पाणी होतं ते टाकून मी मिक्स करून घेते। आणि हे जे वाटाणे होते ते आपण थोडे ह्याच्यात ते बाकी ठेवून बाकी सगळे टाकून घ्यायचे, मिक्स करूया। आणि थोडेसे मी जे वाटाणे होते ते आता थोडं मॅश करून घेतले। थोडंसं ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी मी असं करून घेतले। हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं। आणि थोडंसं एक उकळ येऊ दे। आणि आपण कुकर पण आपला थंड झालेला आहे। आपण बघूया आता बटाटे पण शिजलेत व्यवस्थित आपले। आता हे आपण कुकर थंड झालं एक साईडला ठेवून आणि ही भाजी आपली रेडी झाली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची। आणि खूप छान आणि टेस्टी ही रेसिपी बनवून तयार झाली। तुम्ही नक्की करून पहा रेसिपी, खूप छान अशी बनवून तयार आहे। आता गॅस बंद करून घेऊया आपण। आणि आपण आता कुकरही थंड झालं आहे, आपण बघून घेऊया। डाळीचं पण व्यवस्थित शिजली आहे। आपण थोडंसं ह्याच्यात पाणी ॲड करून ही डाळ आपण छान अशी मॅश करून घेऊया व्यवस्थित अशी। आणि आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकले। फोडणीची तयारी करूया। अर्धा चमचा मी राई टाकणार आहे ह्याच्यात। आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे। छान असं फुललं पाहिजे जिरं आणि राई। व्यवस्थित तडतडली की ह्याच्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकायची, मिक्स करून घेऊया आपण सारखं। आणि 5 लसूण टाकायचे, ते पण छान असं थोडंसं परतून घेऊया। 2 बेडगी मिरची मी टाकली ह्याच्यामध्ये। आणि एक 2 चमचे मी कांदा टाकले। आणि कांदा पण आपण छान असं मिक्स करून घ्या। 2 हिरव्या मिरच्या मी टाकल्यात। तुम्ही तुमच्या तिखट किती लागतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। हे मिक्स करून झालं की एक मोठा पण टमॅटो टाकायचा आहे। टमॅटो टाकले। आता आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं। छान असं मिक्स झालं पाहिजे। आणि 1 पिंच मी हिंग टाकली आहे। हिंग तुम्ही डाळीत टाकलात तरी चालेल। आणि हे मिक्स करून घेतले। आता थोडंसं छान असं मऊ होऊ दे
व्यवस्थित मऊ झाले तुम्ही बघू शकता. आणि मी एक अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. हे मी थोडंसं मसाल्यावाली डाळ बनवणार आहे. व्यवस्थित मिक्स करून झाले. ती डाळ मी घोटून घेतली आहे. ती डाळ आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. आता तुम्हाला किती पाणी कमी जास्त लागतं त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. कुकरमध्ये मी थोडं पाणी घेऊन व्यवस्थित थोडं मी घट्टच करून घेणार आहे. चवीनुसार आपण थोडं मीठ ह्याच्यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया छान असं. आणि आपण ह्याची छान अशी उकळ काढून घ्यायची. आता मी दुसरं गॅस ऑन करून त्यात 1-2 चमचे तेल टाकले. त्यात अर्धा चमचा मी राई टाकणार आहे. आणि राई छान तडतडली की ह्याच्यामध्ये आपण एक 5 कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. आपण भाजीची तयारी करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये मी एक कांदा चिरून टाकले बारीक. तेही आपण छान असं मिक्स करून घ्यायचे. 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. आणि कांदा व्यवस्थित आता मऊ होईपर्यंत वाटतो. आणि बटाटे मी थोडे मॅश करून घेणार असे. तुम्हाला फोडी ठेवायचं तर तुम्ही फोडी ठेवू शकता. एक पाव चमचा मी हळद टाकून मिक्स करून घेतले. कांदाही व्यवस्थित मऊ झाला. हे बटाटे ह्याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊया. आणि हिंग टाकायची आहे थोडीशी. आणि आपण छान आता एकजीव करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकूया. गणेश चतुर्थी स्पेशल रेसिपीमध्ये मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे आज. थोडीशी कोथिंबीर टाकूया. नैवेद्यासाठी पूर्ण थाळी बनवून तयार करून दाखवणार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. आता थोडीशी आपण वाफ काढून घेऊया. आणि डाळी आपली छान उकळली आहे. वरून 1 चमचा मी तूप टाकणार आहे. ह्याच्याने काय होती डाळीला खूप छान अशी चव येते. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. व्यवस्थित टाकून आपण हे मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. आणि आपण झाकून साईडला ठेवूया ही आता. आणि भाजी आपली तयार झालेली आहे. व्यवस्थित अशी एक वाफ काढून घेतली आहे. गॅस बंद करून घेऊया. आता मी एक बाऊल मी गव्हाचं पीठ घेतले. पुरीची तयारी करूया आपण. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. आणि मिक्स करून घेऊन थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक घट्टसा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पातळ नाही करायचं कारण पुरीसाठी थोडं घट्टसरच गोळा असतो. व्यवस्थित मिक्स करून तुम्ही बघू शकता मी छान असा एक गोळा बनवून तयार केलेला आहे. थोडं तेल टाकून हे एकसारखं मळून घेऊया. व्यवस्थित छान मळून हे आपण एक साईडला थोडा वेळ ठेवून घेऊया. आता मी एक कुकर घेतला. त्यात 1 ग्लास मी हे तांदूळ घेतलेत. आणि तांदूळ आपल्याला छान असं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ धुवून झाले. ह्याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करायचे. तर मी 1 ग्लास तांदूळ घेतले तर 2 ग्लास पाणी घेणार आहे. आणखीन 1 ग्लास ह्याच्यामध्ये पाणी मी टाकणार आहे. मग 1 ग्लास तांदळाला 2 ग्लास पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. थोडं मिक्स करून घेऊया आपण हे. आणि आपण कुकरचं झाकण बंद करून 3 शिट्या काढून घ्यायची. व्यवस्थित असा भात बनवून तयार होतो. थोडी वाट पाहूया. तोपर्यंत आपण पुरीची तयारी करूया. मी पीठ हे घेतले आणि एकसारखं मळून घेतले. त्याचे 2 भाग करून घेतले. आणि व्यवस्थित गोल करून आपण थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं ह्याच्यावरती. आणि एक छान अशी एक पोळी लाटून घ्यायची आहे. व्यवस्थित गोलसर अशी लाटून घ्यायची की पुरी छान अशी आपली व्यवस्थित तळून तयार होणार आहे. आणि एक वाटीच्या साहाय्याने मी असे पुरी करून घेणार आहे. तुम्ही कुठल्याही डब्याचं झाकण असेल त्याच्याने पण करू शकता. खूप छान अशी ही पूर्ण थाळी बनवून तयार होते. मी हे साईडने सर्व काढून घेते. आता मी गॅस ऑन केले आणि तेल तापत ठेवले. तेल छान आपण कडकडीत तापत घ्यायचे. ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून मी बघते की व्यवस्थित बुडबुडे आले म्हणजे तेल छान तापले. गॅसची फ्लेम स्लो करून आपण 2-2 पुरी सोडून ह्याच्यात घेऊया. आणि व्यवस्थित आपण गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ही पुरी तळून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशी पुरी तळून तयार झाली आपली. आता एका प्लेटमध्ये मी ही काढून घेते. आता ह्याच कढाईमध्ये आपण पापड फ्राय करून घेऊया. हे तांदळाचे पापड आहेत ते मी ह्याच्यामध्ये तळून घेते. तेही तयार झाले. ते पण मी एका प्लेटवरती काढून घेते. आणि आळू वडी आहेत ही रेडी करून मी ठेवली ती. ह्याची अगोदर मी तुम्हाला रेसिपी दाखवली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आय बटनमध्ये पण देणार. तुम्ही नक्की चेक करून बघा. अँड स्क्रीनवर पण मी देते. हे आपण एकसारखं खरपूस भाजून घ्यायचं आहे. मी पहिलेच रात्री रेडी करून ठेवलेलं आहे. हे पण तयार झाले. काढून घेऊया एका प्लेटमध्ये. खूप छान ही पण आलूवडी बनवून तयार होते. आता आपण सर्व आपलं साहित्य बनवून रेडी झाले. आपण सर्व करून घेऊया. एका वाटीमध्ये व्यवस्थित असं एकसारखं हे राईस टाकून एकसारखं गोल आहे ना त्याप्रमाणे करून घेऊया. आणि ही आपण मसाल्याची डाळ बनवली ती पण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. खूप छान आणि टेस्टी ही डाळ बनवून तयार झालेली आहे. आणि जे आपण हे पण सर्व केलं. आणि जे काळे वाटाण्याची आपण ग्रेव्ही बनवून घेतली ती पण खूप छान टेस्टी बनवून झाली. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे. हे पण आपण सर्व करून घेऊया. आपण हे पण ठेवून घेतले. आता आपण बटाट्याची भाजी मी थोडीशी मऊसूत केली. पुरीवर अशी भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. याप्रमाणे तुम्ही पण नक्की करून पाहा ही भाजी. आता हे पण आपण सर्व करून घेऊया. आणि जे आपण पुरी बनवले खूप मऊ अशा पुरी बनवून तयार झाल्या आहेत. पुरी आपण सर्व करून घेऊया. आणि जी आलू वडी मी बनवून घेतली ती पण आपण सर्व करूया. पापडसुद्धा मी फ्राय करून झाले ते पापड ठेवूया आपण.
गणपती बाप्पांसाठी नैवेद्याची थाळी तयार होते. खूप छान बनवून झाली आणि मोदकही मी तयार करून घेतलेले. ह्याची रेसिपी पण मी ह्यापूर्वी तुम्हाला दाखवली आहे आणि आणखीनसुद्धा सर्व रेसिपीज मी मोदकचे दाखवले. त्याची लिंक पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आय बटनमध्ये अँड स्क्रीनमध्ये पण देईन. तुम्ही नक्की हे चेक करून पहा. आणि पूर्ण थाली आपली बनवून तयार झाली आहे. गणेश चतुर्थी स्पेशल रेसिपीमध्ये गणपती बाप्पांना नैवेद्याची महाराष्ट्रीयन थाली मी बनवून तयार केलेली आहे. आता मी ही पूर्ण थाली बनवून तयार झाली. ह्यातली तुम्हाला कुठली रेसिपी खूप आवडली असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी राईस बनवलं, मसालेली डाळ बनवली आहे, परत बटाट्याची भाजी बनवली आहे, काळ्या वाटाण्याची ग्रेव्ही बनवली आहे, पापड आहेत, आलू वडी आहेत, पुरी आहे आणि मोदकही आहेत. ह्यातली कुठली रेसिपी तुम्हाला आवडली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे तुम्हाला मी लिंक देणार आहे ती नक्की तुम्ही चेक करा. गणेश चतुर्थी स्पेशलमध्ये तुम्हाला मी आज ही पूर्ण थाळी बनवून दाखवली आहे. मी तुम्हाला ही रेसिपी 30 मिनटामध्ये बनवून दाखवली आहे. तुमचं स्वयंपाक बनवण्याचं स्पीड जेवढं फास्ट असेल तेवढं तुमचं स्वयंपाक फटाफट बनवून तयार होणार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवनवीन रेसिपीजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. लाईक करा, शेअर करा. तुमचा महत्त्वाचा वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा.